माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, छायाज रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येवले तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण नायलॉन खमण ढोकळा बनवून बघणार आहोत. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला वाटतं ढोकळा तुम्हालाही खूप आवडतो, मलाही आवडतो ना. चला तर मग आता आपण नायलॉन खमणची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नायलॉन खमण बनवण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे 1 कप बेसन. हे 200 ग्रॅम बेसन आहे. हे सम्राटचं बेसन पीठ मी वापरलेलं आहे. यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. 1 चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आहे. 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, ती टाकायची आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तुम्हाला हळद आवडत असेल तर टाका. नायलॉन खमणला हळद वापरत नाही शक्यतोवर, पण तुम्हाला आवडत असेल तर टाकायची आहे. एकदम किंचित टाकायची. आता आपण यात पाणी घालूया. पाणी हे थोडं थोडं करून टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यात गुठळ्या नाही होऊ द्यायच्या अजिबात. इथे मी थोडा मोठा चमचा घेतलेला आहे. हे मिश्रण एका डायरेक्शनमध्ये 10 मिनटं कंटिन्यू चाळायचं आहे आपल्याला. हे मिश्रण छान फेटल्यामुळे काय होतं, आपला ढोकळा हा खूप स्पंजी आणि जाळीदार होतो. हळदीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त जर झालं तर ढोकळा हा लाल होतो. त्यामुळे शक्यतो हळद कमी वापरायची आहे. ढोकळा बनवायला तुम्ही कुकरचा डबा घेतला तरी चालेल. त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग वापरायचा आहे. त्यामुळे ढोकळा थोडा उंच होतो आणि छान फुगतो. आता आपल्याला यात अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा लिंब असेल तर अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि लहान लिंब असेल तर 2 टेबलस्पून लिंबाचा रस याच्यात आपल्याला टाकायचा आहे. म्हणजेच 200 ग्रॅम पिठासाठी आपण 2 टेबलस्पून लिंबाचा रस हा वापरायचा आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे 5-10 मिनटं आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण ढोकळा बनवायची तयारी करायची आहे आपल्याला. इथे मी ही कढई ठेवलेली आहे. त्यात मी असं स्टँड टाकलेलं आहे. तुमच्याकडे स्टँड जर नसेल तर वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि ती अशी सरळ ठेवायची आहे. आणि त्याच्यावर तुमच्याकडे जर ट्रे असेल किंवा ताट असेल ते ठेवायचं आहे, किंवा खोलताट असेल ते वापरलं तरी चालेल. आता आपण याला तेलाने ग्रीस करून घेऊया. सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला. हा ट्रे माझा थोडा पाण्यामध्ये फिरतो आहे. याच्यात आपण मिश्रण टाकल्यानंतर तो अगदी व्यवस्थित बसेल. मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. याला आपण वाफ येऊ द्यायची आहे छान. आणि गॅस हा फुल ठेवलेला आहे. याला वाफ आल्यानंतरच आपण त्या मिश्रणात इनो घालणार आहोत आणि त्यानंतर आपण हे मिश्रण त्याच्यात टाकणार आहोत. ह्या कढईत वाफ ही छान भरून गेलेली आहे. आता आपण यात मिश्रण टाकूया मिक्स करून. मी गॅस कमी करणार आहे आता. आणि ह्या मिश्रणात आपल्याला 1 चमचा इनो घालायचा आहे.
1 टीस्पून. आता यात आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे. इनोला ॲक्टिव्हेट करण्यासाठी आपण 2 ते 3 चमचे पाणी घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे एकाच डायरेक्शनने. इनो घातल्यानंतर या मिश्रणाचा कलर थोडा लाईट होतो. त्याला ॲक्टिव्हेट होऊ द्यायचं आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मिश्रण एक छान फुलायला लागलेलं आहे आणि त्याचा रंग पण थोडा चेंज झालेला आहे. हे एकदम फास्ट फेटायचं आहे. इनो छान ॲक्टिव्हेट झालेला आहे. आता हे मिश्रण आपण ते ट्रेमध्ये टाकून देणार आहोत. आता मी गॅस फुल करणार आहे आणि वरून झाकण लावून द्यायचं आहे घट्ट. याला आपण 10 मिनिटांनी उघडूया. हे झाकण अगदी घट्ट बंद करायचं आहे. आपण त्यावर थोडं वजन ठेवूया. मी हा पोळपाट ठेवून देते त्याच्यावर. एक 5 मिनटं गॅस हा एकदम फुल ठेवायचा आहे आणि त्यानंतर थोडा कमी करायचा आहे. एकदम किंचित फ्लेम कमी करायची आहे त्याची. आपण ढोकळा झाला का आधी चेक करायचा आहे आणि नंतर आपण आपला ढोकळा छान झालेला आहे. याला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यावर तडका टाकूया. हे गार होईपर्यंत आपण तडका बनवून घेऊया. तेल तापलेलं आहे. 1 चमचा पूर्णपणे मोहरी घालायची आहे. त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. थोडा हिंग पण टाकायचा आहे. कढीपत्ता टाकते आहे आणि थोडी हिरवी मिरची पण घालूया. थोडं मीठ टाकूया आपण. आपण ढोकळ्यात मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं सांभाळून टाकायचं. आपल्या मिरच्या ह्या तळल्या गेलेल्या आहेत. आपण याच्यात अर्धा ग्लास पाणी घालूया आपण. पाणी टाकण्याच्या आधी गॅस हा कमी करायचा आहे आणि नंतर पाणी टाकायचं आहे. यात पुन्हा 2 टेबलस्पून मी साखर घातली आहे. हे पाणी छान उकळू द्यायचं. मी गॅस कमी करते आहे. पाणी उकळलेलं आहे. आता आपण हा ढोकळा एका ताटात काढून घेऊया. हे चारी बाजू त्याच्या आपण मोकळ्या करून घेऊया. हळूच उलटा करून घ्यायचा आहे आणि टॅप करायचा आहे थोडा. ढोकळा अतिशय छान झालेला आहे. एकदम स्पंजी. आता आपण याला सरळ करून घेऊया. याला कट करून घ्यायचा आहे.
आता आपण यात ते उकळलेलं पाणी टाकायचं आहे. तडका टाकूया आपण. मी तुम्हाला आधी ढोकळा दाखवते कसा झालेला आहे. ढोकळा हा एकदम छान झालेला आहे, एकदम सॉफ्ट पण आहे. दाबल्यानंतर तो ऑटोमॅटिक असा वरती येतो. आता हा तडका आपण याच्यात टाकून द्यायचा आहे. थोड्या वेळानंतर हा खूप छान फुलून जातो. सगळीकडे हे पाणी व्यवस्थित टाकून द्यायचं आहे तडक्याचं. आपण आता याच्यावर कोथिंबीर पण घालणार आहोत आणि एका प्लेटमध्ये हा सर्व करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नायलॉन खमण ढोकळा हा बनवायचा आहे आणि तुमचे अनुभव छायाज रेसिपीसोबत जरूर शेअर करायचे आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे माझ्या नवीन रेसिपीज बघण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी. आपण हे ढोकळ्याच्या साईडचे कापून घेतलेले आहेत पट्ट्या, त्या पण खूप छान झालेल्या आहेत. मी यांच्यावरही तडका टाकून दिलेला होता. मी तुम्हाला तोडून दाखवते. ढोकळा किती सॉफ्ट झालेला आहे. ह्याच पद्धतीने बनवायचा आहे. आता आपण हा प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आणि मग गार्निश करूया. हे एजेस पण आपण ठेवून द्यायचे आहेत त्यावर. आता आपण कोथिंबीर घालूया त्याच्यावर. तुम्हाला जर यात खोबरं आवडत असेल तर किसून टाकायचं आहे. कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचं आहे आणि वरून खोबऱ्याचा किस टाकून द्यायचा आहे. खूप छान ढोकळा आपला झालेला आहे. वाटतोय ना एकदम हॉटेलसारखाच झाला ना. तुम्ही पण बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करायचे आहेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.